फरमा, हमारे नबी की सच्ची मोहब्बत अता फरमा, हमारे दीन और ईमान की हिफाजत फरमा, मलाइका खल्क़ी व नूर अर्शिही व अला आलिहि व अस्हाबिही। बोलने के लिए बोले थोड़ा आज आमचे प्रॉफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमाचे आज वध एनिवर्सरी. तर आम्ही सगळे फोंडा तालुकाचे लोक आम्ही सगळे आज सेलिब्रेट करता आणि आमची हांगासून रेली आता अरावंड 2:45 भायर सरतली. हांगासून सदर मागीर आपले हे बस स्टँड, अल्मेदा स्कूल, सनग्रेस, शापूर, मागीर हवेली, बणबा आणि मागीर आमी परत येतले हांगाच येतले सेम येतले आणि ही आमी वार्षिक करता. हो जुलूस आम्ही गेली साधारण 40 वर्सांच्यान केला आणि फोंडा मुस्लीम वेलफेअर असोसिएशन ताचे खातीर लीड घेता. हांगासरले फोंडाचे सगळे बांधव, मुस्लीम बांधव तसेच हिंदू बांधव आमकां सहकार्य करता. जश्न आमद रसूल